सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी समाजात आंदोलन करण्यास सुरुवात झाली। धनगर समाजाने एसटीचा दाखला मिळावा यासाठी पंढरपुरातील विठ्ठलाच्या साक्षीने भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत आंदोलनास सुरुवात केली आहे। यावेळी आमदार पडळकर यांनी विठ्ठलाच्या साक्षी ढोल बजाव आंदोलन करत त्याचा आवाज मंत्रालयातील 6व्या मजल्यापर्यंत जाऊन मंत्र्यांना जाग घ्यावी आणि धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडावा असे माध्यमांशी बोलताना सांगितले। जर धनगर समाजाचा प्रश्न सुटला नाही तर सरकारमधील मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करू आणि त्यांची सुरुवात मातोश्री यांनी सिल्वर ओक पासून करून असे सांगितले। पंढरपूर येथील आंदोलनामध्ये राज्यभरातून मोठ्या संख्येने धनगर बांधव उपस्थित होते। यावेळी सरकार विरोधात निषेध करून घोषणाबाजी करण्यात आली।